ज्यांचा हात असा असतो ना, जे दुसऱ्याला देण्यामध्ये विश्वास ठेवतात, प्रत्येकाच्या कामाला येतात, त्यांच्यापासला पैसा कधी संपत नाही. आणि जर त्यांच्यापासला पैसा संपला ना, तर ही वेळ आहे ना, कुठूनही आणून त्यांच्यापाशी पैसा थांबवतो. आणि ज्यांचा हात असा असतो ना, जे फक्त मागण्यासाठी पुढं करतात, कोणाला देण्यासाठी त्यांची नीतिमत्ता नसत्या, त्याच्यापाशी पैसा कधी टिकत नाही. मी लिहून देतो, त्याच्यापाशी पैसाच कधी येत नाही. ही वेळ आहे ना, त्याच्यापाशी पैशाला थांबूच देत नाही. तुम्ही बघितलं असं देणाऱ्यांचं ना घर भरून उरलेलं असतं आणि मागणारा तुम्हाला जास्त श्रीमंत दिसत नाही. म्हणून देणारे व्हा, घेणारे नाही. कारण की आपण बाळूमामांचं भक्त आहात. मामासने आदमापुरात तुम्ही बघितलंय, मामांची मूर्ती बघितल्या, मामांचा प्रत्येक फोटो तुम्ही बघितलाय. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बाळूमामांची मंदिर आहेत, त्या मंदिरातील मूर्ती सुद्धा तुम्ही बघितल्या. प्रत्येक मूर्तीमध्ये बघा बाळूमामांचा हात असा आहे. मामांनी सांगितले, मी जगाला द्यायला आलोय, जगाचं घ्यायला आलेलं नाही. म्हणून देणारे व्हा, घेणारे नाही. जय बाळूमामा.